विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीतील शब्द सहज पद्धतीने वाचता यावेत यासाठी आवश्यक असणारे अक्षरांचे आवाज शिकणार आहोत. यासाठी आपण अक्षरांचे विविध गट केलेले आहेत. त्यापैकी पहिला गट आहे नावात एकच अक्षर असलेले व तोच आवाज असलेले अक्षर. व्ही. व्हीचा आवाज व्ह. टी. टीचा आवाज ट. पी. पीचा आवाज प. के. केचा आवाज क. जे. जेचा आवाज ज. डी. डीचा आवाज ड. बी. बीचा आवाज ब. आता या सर्व अक्षरांचा आपण आणखीन एकदा सराव करूयात. बीचा आवाज ब, डीचा आवाज ड, जेचा आवाज ज, केचा आवाज क, पीचा आवाज प, टीचा आवाज ट आणि व्हीचा आवाज व्ह. यानंतर आपण दुसरा गट पाहणार आहोत. या गटामध्ये नावात दोन अक्षरे आहेत आणि शेवटचं अक्षर जे आहे तोच त्याचा आवाज आहे. वाय म्हणजे याचा आवाज आहे य. आर. र. एस. स. एन. एनचा आवाज न. एम. एमचा आवाज म. एल. एलचा आवाज ल. एफ. एफचा आवाज फ. आता आपण पाहिलेल्या शब्दामध्ये दोन दोन अक्षरे होती व त्यातले दुसरे अक्षर हा त्याचा आवाज होता. परत एकदा पाहूयात. एल चा आवाज ल, एम चा आवाज म, एन चा आवाज न, एस चा आवाज स, आर चा आवाज र, वाय चा आवाज य, एफ चा आवाज फ. यानंतर नावात थोडासा बदल करून किंवा वेगळा आवाज असणाऱ्या अक्षरांचा गट. झेड. झेडचा आवाज झ. यातील पहिला अक्षर घेतलेला आहे. डब्ल्यू. डब्ल्यूचा आवाज व. क्यूचा आवाज क्व. एच चा आवाज ह. परत एकदा आपण याची उजळणी करूयात. एच चा आवाज ह, क्यू चा आवाज क्व, डब्ल्यू चा आवाज व, झेड चा आवाज झ. यानंतर काही अक्षरे अशी आहेत की त्या अक्षरांच्या पुढे येणाऱ्या अक्षरावरून त्या अक्षरांचे आवाज बदलतात. त्यापैकी पहिला अक्षर आहे जी. जी चे दोन आवाज आहेत. पहिला आवाज आहे ग आणि दुसरा आवाज आहे ज. यानंतर सी. सी चे सुद्धा दोन आवाज आहेत. पहिला आवाज आहे क आणि दुसरा आवाज आहे स. हे आवाज क कधी असतात आणि स कधी असतात ते आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये नंतर पाहणार आहोत. यानंतर एक्स. एक्सचा आवाज झ किंवा क्स किंवा एक्स अशा तिन्हीपैकी कोणताही असू शकतो. यानंतर आता आपण
स्वरांचे आवाज पाहणार आहोत. इंग्लिशमध्ये 5 स्वर आहेत, ए, ई, आय, ओ आणि यू. त्यापैकी ए या स्वराचे आवाज आपण आता सुरुवातीला पाहूयात. एचा पहिला आवाज आहे ॲ, म्हणजे एचा आवाज ॲ असतो. किंवा ऑ असाही असू शकतो. साधारणतः जास्तीत जास्त ॲ आणि ऑ हे दोनच आवाज असतात. त्यानंतर काही ठिकाणी आ असा सुद्धा आवाज असतो आणि ए असाही एचा आवाज होतो. म्हणजे एचे एकूण 4 आवाज असतात. 4 पैकी कोणताही एक आवाज आपण घेऊ शकतो. कोणत्या वेळी कोणता आवाज घ्यायचा याबद्दल आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. यानंतर दुसरा स्वर आहे ई आणि ई चे आवाज आहेत ए, अ, किंवा ई. यापैकी ए हा आवाज जास्तीत जास्त वापरला जातो. त्यानंतर ई वापरला जातो आणि काही अपवादामध्ये अ वापरला जातो. यानंतर आय. आयचे आवाज बघा, आई, ई असे 2 आवाज आहेत. त्यानंतर ओचा आवाज पहा, ओ. ओचा आवाज ओ असा होतो. त्यानंतर ओचा दुसरा आवाज ऑ असा होतो. जास्तीत जास्त शब्दामध्ये ओ आणि ऑ हे दोनच आवाज आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर काही ठिकाणी ओचा आवाज अ असा सुद्धा होतो आणि काही अपवादामध्ये ओचा आवाज आ असा आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर आपण यू या स्वराचा आवाज पाहणार आहोत. यूचा पहिला आवाज आहे यू. यूचा दुसरा आवाज आहे अ आणि यूचा तिसरा आवाज आहे उ. अशा पद्धतीने यूचे 3 आवाज आहेत. हे आवाज कशावरून ठरतात हे आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यानंतर काही अक्षरांचे गट किंवा जोडी असतील तर त्या जोडींना एक विशिष्ट आवाज दिलेला आहे किंवा आपल्याला त्या पद्धतीने ते वाचावे लागतात. त्या काही जोड्या आपण आता पाहणार आहोत. तर त्यातील पहिली जोडी आहे सी एच. तर सी एचचा आवाज, सीचा आवाज क आणि एचचा आवाज ह, क ह असा न करता सी एच या जोडीचा आवाज च असा होतो. त्याच पद्धतीने एस एच याचा आवाज श, टी एच याचा आवाज थ. हे या जोडींचे आवाज आहेत. टी सी एच अशी जोडी असेल किंवा गट असेल तर त्याचा आवाज च असा होतो. जी एच घ, पी एच फ. यानंतर जी एच टी असा गट असेल किंवा अक्षरांचा समूह असेल तर त्याचा आवाज ट होतो. टी आय ओ एन या गटाचा आवाज शन, टी यू आर ई चर, एस आय ओ एन शन, आय एस एम इजम, आणि आय व्ही ई यू. हे जे शेवट आत्ता आपण पाहिलेले जे शब्द आहेत शन पासून पुढचे, तर ते शक्यतो शब्दाच्या शेवटी आलेले असतात. त्यांनाच टेल वर्ड्स असंही म्हणतात. अशा पद्धतीने आपण कोणताही शब्द वाचू शकतो. धन्यवाद.